आपण यापूर्वीच्या चित्रफितींमधनं बघितलेलंच असेल की ही मुंबई सहजासहजी मिळालेली नाही तर रक्त देऊन मिळवावी लागलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर विश्वविक्रमी रक्तदान यज्ञ करून रक्ताचं नातंच उद्धवजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अवघ्या जनतेशी जोडलेलं आहे. 25,065 रक्तदाते अशी गिनीज बुकामध्ये याची नोंद झालेली आहे. या रक्तदानाच्या महायज्ञाच्या आयोजनाची धुरा समर्थपणे सांभाळणारे आमदार सुभाषजी देसाई यांचा सन्मान करण्याची विनंती मी आदरणीय बाळासाहेबांना करतो. या रक्तदान महायज्ञामध्ये ज्यांनी विशेष सहकार्य केलेलं आहे, आयोजनामध्येही विशेष सहकार्य आहे, ते डॉक्टर दीपक सावंत यांचा सन्मान आदरणीय बाळासाहेबांच्या शुभ हस्ते होतोय. त्यांच्या पाठोपाठ या रक्तदान महायज्ञामध्ये ज्यांचा विशेष वाटा आहे ते डॉक्टर संजय जाधव. आणि ही संकल्पना मुळामध्ये ज्यांची आहे ते लोकसत्ताचे पत्रकार संदीप आचार्य. यानंतर आणखीन काही सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. कालच संयुक्त महाराष्ट्राचं दालन खुलं झालं, याच्यासाठी ज्यांनी अथक परिश्रम घेतलेले आहेत ते संजय सुरे. महाराष्ट्र देशा या पुस्तक निर्मितीमध्येही त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचनंतर श्रीयुत रामनाथकर आणि श्रीयुत रवी जसरा पुस्तक निर्मितीमध्ये सिंहाचा वाटा असलेले हे दोघ जण. मी उषाताई मंगेशकर यांना सन्मान स्वीकारण्याची विनंती करतो. दोनशेहून अधिक वादकांच्या संपूर्ण समूहाचं वाद्य चमूंचं सूत्रसंचालन करत असलेले, दिदींच्या जगभरच्या शोधचं वाद्यवृंद संयोजक असलेले आणि स्वतंत्र संगीतकार असलेले अनिल मोहिले. आपण या वेगवेगळ्या चित्रफितींमधलं संयुक्त महाराष्ट्रावरचं भाष्य जे पाहत आहात, वाचत आहात, याचं संशोधन आणि लेखन केलेले संदीप जंगम. आणि या भव्य संगीत कार्यक्रमाची मोठ ज्यांनी मानली ते मयुरेश पै यांच्या पाठोपाठ मी व्यासपीठावर सन्मान स्वीकारण्यासाठी आमंत्रित करतो सुरेश सोनवणे. विस्क्राफ्टच्या प्रतिनिधींच्या पाठोपाठ मी या संपूर्ण सोहळ्यामध्ये विशेष सहकार्य करत असलेले शैलेश पाटील आणि ब्राईटचे योगेश लाखाणी. सोहळ्याच्या समन्वयक श्वेता परुळकर. आणि या सोहळ्याचं, या भव्य सोहळ्याचं दिग्दर्शन करत असलेले होम मिनिस्टरच्या निमित्तानं घराघरात पोहोचलेले आदेश चंद्रकांत बांदेकर. यानंतर आपण अशा व्यक्तीचा सन्मान करणार आहोत की अगदी कठीण परिस्थितीमध्ये, अगदी छोट्या घरामध्ये ज्यांच्या कारकिर्दीला आरंभ झाला आणि आता जगभरच्या निर्मात्यांनी ज्यांच्या स्टुडिओमध्ये काम करावं असं वाटतं असा भव्य स्टुडिओ बांधणारे, हा एवढा भव्य सोहळ्याचा हे व्यासपीठ ज्यांनी साकारलेलं आहे ते नितीन चंद्रकांत देसाई ज्यांनी शिवरायांची मालिका भव्यतेनं करण्याचं स्वप्न बाळगलं आणि ते पूर्ण केलं आणि जे आता आंतरराष्ट्रीय स्तरावर इंग्रजीमधनं शिवरायांना पडद्यावर आणणार आहेत असे नितीन चंद्रकांत देसाई. आता त्यांचे जी मालिका होती त्या मालिकेच्या संचाचं प्रकाशन या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांच्या हस्ते होणार आहे. सोळा भागांचा हा संच शिवरायांवरची, या मालिकेतल्या निवडक भागांचा हा संच, एकत्रित संच, याचं प्रकाशन आदरणीय बाळासाहेबांच्या हस्ते झालं. हा संच आता
आपल्या सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. धन्यवाद. यानंतर आदरणीय बाळासाहेबांना मी विनंती करणार आहे की शककर्त्या शिवरायांचा पराक्रमी इतिहास मराठी मनावर ठसवण्याचं व्रत घेतलेले शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचा आपण गौरव करावा. बाबासाहेबांच्या या सन्मानानंतर मी विनंती करणार आहे, गेली 7 दशक ज्या सुरांना मोगऱ्याचा ताजेपणा ज्या सुरांचा टिकून आहे, गळ्यातला गंधार जिथं प्रसन्न आहे, परतत्वाचा स्पर्श ज्या स्वरांना लाभलाय, असं सहस्त्रकातलं अलौकिक गाणं म्हणजे भारतरत्न श्रीमती लता दिदी मंगेशकर त्यांचाही सन्मान आदरणीय बाळासाहेब करतील. साहेबांचे नातू आदित्य आणि तेजस हे आवर्जून साहेबांच्या घरातली तिसरी पिढी आदरणीय दिदींना वंदन करते. यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं कार्यकारी प्रमुख उद्धवजी ठाकरे हे साहेबांच्याकडे मंगल कलश सुपूर्द करतील. या कलशामध्ये 35 जिल्ह्यांमधली माती आवर्जून आपापल्या त्या त्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी आणून ती या कलशामध्ये ठेवलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातल्या मातीतल्या माणसांनीच एक प्रकारे बाळासाहेबांना हे वंदन केलेलं आहे. धन्यवाद. यानंतर मी या विराट सोहळ्यामध्ये उपस्थित असलेले शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना आपलं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो. आदिशक्ति तुलजा भवानी परमादरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब व्यासपीठावरील सर्व आदरणीय महोदय आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज आपण 50वा वाढदिवस साजरा करतो आपल्या महाराष्ट्राच्या राज्याचा. पण अजून थोडी उणीव आहे. बेळगाव निपाणी आणि तो सारा भाग महाराष्ट्रात सामील झाल्याशिवाय या कार्यक्रमाची पूर्तता होणार नाही. तो महाराष्ट्रात यायलाच हवा. बस संपलं माझं भाषण. नाही नाही, सुरू झालं. पुढचा भाग बेळगाव जवळला आपल्यामध्ये येईल, निपाणी खान्देश जवळला आपल्यामध्ये येईल, त्यावेळेला पुढचा भाग पूर्ण होईल.